नमस्कार, इशिका मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची भरली मिरची। आणि ही मिरची वरून नरम असते, पण आतलं जे खोबऱ्याचं स्टफिंग असतं ते छान कुरकुरीत होतं। तर ते कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे। तर चला आता लागणारं साहित्य बघून घेऊया। तर इथे मी ओल्या नारळाचं अर्धी वाटी खोबरं किसून घेतलंय। इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, 1 चमचा हळद, 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठ। इथे मी अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धी वाटी तेल घेतले आणि 5 चमचे बेसनाचं पीठ घेतलंय। तर चला आता आपण सुरुवात करूया। तर मी अशा प्रकारे मिरच्या कापून घेतल्यात। तर आता मी तुम्हाला एक दाखवते कशी कापायची। आपल्याला मिरचीमध्ये स्टफिंग करायचं आहे, त्यामुळे ही मधून अशी चिरायची आणि याच्या आतमध्ये बिया असतात, या बिया सर्व काढून घ्यायच्यात। तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता। तर अशा प्रकारे सर्व बिया काढून झाल्यात आणि आतला आपण स्वच्छ पियाच्या पाण्याने धुवून घ्यायचं। तर आता आपण या ओल्या खोबऱ्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेऊयात। हळद, चवीनुसार मीठ आणि साखर, लिंबाचा रस आणि बेसनचं पीठ। तर आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात। याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काय वापरायचं नाही आहे, ओला नारळ असल्यामुळे ह्याला ओलेपणा येतो। तर आता आपलं हे सर्व एकजीव करून झालेलं आहे। आता आपण हे सर्व स्टफिंग एक एक करून मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे। व्यवस्थित दाबून भरायचं आणि भरून झाल्यानंतर मिरचीशी दोन्ही बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायची, म्हणजे जे एक्स्ट्रा असतं ते बाहेर येतं। तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घ्यायच्यात। आणि जर अशी मिरची तुम्ही बनवाल ना, तर तुम्हाला डाळ भातासोबत भाजीची पण गरज नाही, खूप छान लागते डाळ भातासोबत पण। आणि माझ्या घरी तर आई उपवासाला, म्हणजे उपवास सोडतानाही अशी मिरची बनवतेच नैवेद्याच्या ताटामध्ये। तर आता इथे सर्व मिरच्या आपल्या भरून झाल्यात, खूप असा मस्त हळदीचा पिवळा कलर दिसतोय। आता आपण याला शॅलो फ्राय करून घेऊयात। तर आता इथे मी पॅनमध्ये 5 चमचे तेल घेतलंय। आता आपण गॅस चालू करून घेऊयात आणि तेल छान तापवून घेऊया। तर आता इथे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, आपण गॅस बारीक करून घेऊयात आणि या सर्व एक एक करून मिरच्या तेलामध्ये सोडूयात। आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर आता आपल्याला बारीक गॅसवर एक 5 मिनिटं एक बाजू शेकवून घ्यायची आहे, छान क्रिस्पी अशी। तर आता आपण बघूयात एक बाजू शेकली आहे का। हे बघा, अशा प्रकारे शेकली पाहिजे। आता आपण काय करायचं आहे, ही जी खोबऱ्याची वरची बाजू आहे ना, ही सुद्धा शेकवून घेऊया। जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चिमट्याने पण करू शकता। तर अशा प्रकारे आपल्याला दुसरी बाजू देखील शेकवून घ्यायची आहे, एक 5 ते 7 मिनिटं, छान असं कुरकुरीत झालं पाहिजे। तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व मिरच्या कुरकुरीत मस्त अशा छान शॅलो फ्राय करून झालेल्या आहेत। तर अशा पद्धतीने तुम्ही भरली मिरची घरी नक्की ट्राय करा। तर नेहमीप्रमाणेच कमेंट करून मला कळवा की तुम्हाला ही भरली मिरचीची रेसिपी कशी वाटली। व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा।